नमस्कार मंडळी, गोल्डन डिशमध्ये आपलं स्वागत आहे। जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। आज आपण मसाला वांगी करणार आहोत। त्यासाठी साहित्य आणि कृती पाहूया। 5 वांगे घेतलेत अशा पद्धतीने चिरून। शेंगदाण्याचं कूट घेतले अर्धी वाटी तेल घेतलं आहे। अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे वाटून। थोडीशी कोथिंबीर घेतली। हळद घेतले 1 चमचा। 2 ते 3 चमचे काळं तिखट घेतलं आहे। अद्रक लसूणचा पेस्ट घेतला आहे 1 चमचा। जिरे मोहरी मिक्स करून घेतला आहे 1 चमचा आणि मीठ घेतलं आहे। सुरुवातीला 2 चमचे तेल गरम करून वांगे परतून घ्यायचं। वांगे तेलामध्ये परतून घेतल्यानंतर चवीला छान लागतात। वांगे करपू द्यायचे नाही, अशा पद्धतीने परतून घ्यायचं। वांगे परतून झालेले आहे। आता आपण 1 ग्लास पाणी गरम करून घ्यायचं। पाणी गरम झालेलं आहे। वांग्यामध्ये भरण्यासाठी पेस्ट तयार करून घेऊयात। त्यासाठी अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे। काळं तिखट चवीनुसार टाकायचं। थोडीशी हळद टाकली आहे। 1 चमचा अद्रक लसूणचं पेस्ट टाकायचं। चवीनुसार मीठ टाकायचं। आता हे छान मिक्स करून घेऊयात। थोडंसं गरम पाणी ओतून ह्याची पेस्ट करून घ्यायचं। ही पेस्ट वांग्यामध्ये भरणार आहोत। पेस्ट तयार झालेली आहे। आता वांग्यामध्ये भरून घेऊया। अशा पद्धतीने वांग्यामध्ये पेस्ट भरून घ्यायचं। पेस्ट भरून झालेला आहे। आता भाजी करून घेऊयात। भाजी करण्यासाठी 4 ते 5 चमचे तेल गरम करून घ्यायचं। तेल गरम झालेला आहे। 1 चमचे जिरे मोहरी टाकूयात। बारीक केलेलं खोबरं टाकूयात। खोबरं लालसर तळून घ्यायचं। अशा पद्धतीने लालसर तळून घ्यायचं। आता यामध्ये मसाला भरलेले वांगे टाकायचं। वांगे छान परतून घ्यायचं।
वांगे परतून झाल्यानंतर गरम पाणी टाकायचं। रसा तुम्ही आवडीनुसार वाढवू शकता। आता ताट झाकून भाजीला वाफ देऊन घेऊयात। भाजीला 5 मिनिट वाफ देऊन घ्यायचं। आपण बघू शकता किती छान भाजी झाली आहे। तर आपले मसाले वांगे तयार झाले आहेत। तुम्ही पण नक्की करून पहा आणि कमेंट मध्ये जरूर कळवा।